एका बाजूला भारतातील सर्वात शक्तिशाली मुघल सम्राट आणि दुसऱ्या बाजूला अवघ्या काही वर्षांचा मराठा राजा. समोर प्रचंड सैन्य होतं, संकट होती, आपल्या माणसांमधील मतभेद होते आणि शेवटी शत्रूच्या ताब्यात गेल्यानंतरही त्यांनी हार मानली नाही. पण छत्रपती संभाजी महाराजांची खरी गोष्ट नेमकी काय आहे? ते फक्त शूर योद्धा होते का, की त्यांच्यामध्ये एक विद्वान, लेखक, राजकारणी आणि दूरदृष्टी असलेला राजा देखील दडलेला होता? आज आपण कोणत्याही अतिशयोक्तीशिवाय संभाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटनांकडे पाहणार आहोत. ही गोष्ट आहे छत्रपती संभाजी महाराजांची. 14 मे 1657 पुरंदर किल्ल्यावर एका मुलाचा जन्म झाला. हे मूल पुढे मराठा इतिहासातील सर्वात चर्चित व्यक्तिमत्वांपैकी एक होणार होतं. हे होते संभाजीराजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांचे पुत्र. पण संभाजीराजांच्या आयुष्याची सुरुवातच एका मोठ्या दुःखाने झाली. त्यांच्या आई सईबाईंचं निधन ते अगदी लहान असतानाच झालं. म्हणजे बालपणापासूनच त्यांच्यावर राजघराण्याच्या जबाबदाऱ्या आणि राजकारणाचं सावट होतं. त्यांचे वडील कोण होते? स्वराज्य उभं करणारे छत्रपती शिवाजी महाराज. अशा वडिलांचा मुलगा असणं ही अभिमानाची गोष्ट होती, पण त्याचबरोबर ती एक मोठी जबाबदारीही होती. कारण संभाजीराजांकडून अपेक्षा सामान्य राजपुत्रापेक्षा खूप मोठ्या होत्या. संभाजी महाराज फक्त तलवार चालवणारे योद्धा नव्हते, त्यांना अनेक भाषा आणि साहित्याचं ज्ञान होतं. संस्कृत साहित्याचा त्यांचा अभ्यास होता आणि त्यांनी स्वतःही लेखन केल्याचे उल्लेख आढळतात. त्यांच्या नावाशी जोडला जाणारा महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे बुधभूषणम. यातून एक गोष्ट स्पष्ट होते, संभाजी महाराजांचं व्यक्तिमत्व फक्त युद्धभूमीपुरतंच मर्यादित नव्हतं. ते युद्ध समजत होते, राजकारण समजत होते, साहित्य समजत होते आणि राज्यकारभाराचीही त्यांना जाणीव होती. म्हणूनच संभाजी महाराजांना समजून घेताना फक्त योद्धा म्हणून पाहणं अपुरं ठरतं. संभाजी महाराजांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे पुरंदरचा तह. 1665 मध्ये शिवाजी महाराज आणि मुघल सेनापती जयसिंग यांच्यात झालेल्या तहानंतर काही अटी स्वीकाराव्या लागल्या. या राजकीय परिस्थितीत संभाजीराजांना मुघल दरबारात पाठवण्यात आलं. त्यावेळी त्यांचं वय खूपच कमी होतं. विचार करा, इतक्या लहान वयात एका राजपुत्राला शत्रूच्या सामर्थ्याची जवळून ओळख झाली. मुघल दरबाराची भव्यता, त्यांची सैन्यशक्ती, त्यांचं राजकारण या सगळ्याचा अनुभव संभाजीराजांना मिळाला. हा अनुभव त्यांच्या पुढच्या आयुष्यात नक्कीच महत्त्वाचा ठरला. 1666 मध्ये शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात आग्र्याला गेले. हा प्रसंग इतिहासात खूप प्रसिद्ध आहे. आग्र्यात शिवाजी महाराजांना अपेक्षित सन्मान मिळाला नाही. परिस्थिती गंभीर झाली. शिवाजी महाराज आणि संभाजीराजे नजरकैदेत असल्यासारख्या परिस्थितीत अडकले. पुढे शिवाजी महाराजांनी अत्यंत धाडसी योजना आखून आग्र्यातून सुटका केली. या घटनेने संभाजीराजांना मुघल साम्राज्याच्या राजकारणाचा आणखी एक अनुभव दिला. इथे एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्यायला हवी. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्यात कधी मतभेद झाले नाहीत असं म्हणणं इतिहासाला सोपं करून सांगणं होईल. राजघराण्यात राजकीय ताणतणाव होते, दरबारातील वेगवेगळे गट होते, उत्तराधिकारी कोण असणार, राज्यकारभार कसा चालणार, कोणावर विश्वास ठेवायचा, या सगळ्या गोष्टींमुळे परिस्थिती गुंतागुंतीची होती. संभाजीराजे काही काळ मुघलांच्या छावणीतही गेले होते. ही घटना त्यांच्या जीवनातील वादग्रस्त घटनांपैकी एक आहे. पण याच काळात त्यांच्यात आणि मुघलांमध्ये कायमचा संबंध निर्माण झाला असं समजणं चुकीचं आहे. पुढे त्यांचं संपूर्ण राजकीय आयुष्य औरंगजेबाच्या साम्राज्याविरुद्धच्या संघर्षात गेलं. आणि मग आला तो दिवस 3 एप्रिल 1680. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. स्वराज्यावर मोठं संकट आलं, कारण शिवाजी महाराजांसारख्या महान नेतृत्वानंतर राज्य कोण सांभाळणार? दरबारात राजकीय संघर्ष सुरू झाला. सोयराबाईंच्या गटाने राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याचा प्रयत्न केला, परंतु अखेर संभाजी महाराजांनी सत्ता आपल्या हातात घेतली आणि 1681 मध्ये ते मराठा राज्याचे छत्रपती झाले. पण त्यांच्या समोरची परिस्थिती अत्यंत कठीण होती.
संभाजी महाराज गादीवर आले आणि दुसऱ्याच बाजूला एक मोठा धोका उभा राहिला, औरंगजेब. मुघल सम्राट औरंगजेब स्वतः दक्षिणेत आला होता. त्याचं उद्दिष्ट दक्षिणेतील सत्ता आपल्या नियंत्रणात आणणं होतं. मराठ्यांसाठी हा अत्यंत मोठा धोका होता, कारण मुघल साम्राज्याकडे प्रचंड सैन्य, पैसा आणि संसाधनं होती. पण संभाजी महाराजांनी माघार घेतली नाही. त्यांनी मुघलांविरुद्ध लढा सुरू ठेवला. संभाजी महाराजांचा संघर्ष फक्त मुघलांची नव्हता. ही गोष्ट अनेकदा दुर्लक्षित केली जाते. संभाजी महाराजांच्या काळात मराठ्यांना अनेक आघाड्यांवर संघर्ष करावा लागला. मुघल होते, सिद्धी होते, पोर्तुगीज होते आणि विविध राजकीय शक्तींशी संबंध सांभाळण्याची गरज होती. म्हणजेच एका बाजूला युद्ध, दुसऱ्या बाजूला राजकारण आणि तिसऱ्या बाजूला राज्यातील अंतर्गत व्यवस्था. एकाच वेळी अनेक संकटांना सामोरं जाणं हे संभाजी महाराजांच्या कारकिर्दीचं वैशिष्ट्य होतं. संभाजी महाराजांच्या काळात पोर्तुगीजांशीही संघर्ष झाला. गोवा आणि कोकण परिसरातील राजकीय परिस्थिती अत्यंत गुंतागुंतीची होती. पोर्तुगीजांची समुद्रकिनारी सत्ता होती. मराठ्यांना पश्चिम किनारपट्टीवरील आपलं सामर्थ्य टिकवायचं होतं. त्यामुळे संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांविरुद्धही मोहिमा केल्या. यातून एक गोष्ट दिसते, संभाजी महाराज फक्त एका शत्रूशी लढत नव्हते, त्यांना अनेक दिशांनी येणाऱ्या आव्हानांचा सामना करावा लागत होता. संभाजी महाराजांच्या काळातील आणखी एक महत्त्वाची घटना म्हणजे औरंगजेबाचा मुलगा अकबर याचा बंड. अकबराने आपल्या वडिलांविरुद्ध बंड केलं आणि तो दक्षिणेत आला. संभाजी महाराजांनी त्याला आश्रय दिला. हा निर्णय राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा होता, कारण औरंगजेबासाठी स्वतःचा मुलगा बंडखोर होणं ही मोठी समस्या होती. संभाजी महाराजांनी या परिस्थितीचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न केला. यातून त्यांची राजकीय विचार करण्याची क्षमता दिसून येते. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीचं खरं आव्हान. औरंगजेब स्वतः दक्षिणेत आला होता. मुघल सैन्य मोठ्या प्रमाणावर दक्षिणेत उतरलं होतं. मराठ्यांना गनिमी युद्ध पद्धतीचा वापर करावा लागायचा. किल्ले वाचवायचे होते, प्रदेश वाचवायचा होता, सैन्य टिकवायचं होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य टिकवायचं होतं. ही जबाबदारी संभाजी महाराजांच्या खांद्यावर होती. संभाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल बोलताना एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. त्यांच्याबद्दल अनेक कथा, आख्यायिका आणि आरोप काळानुसार प्रचलित झाले. काही कथांमध्ये त्यांना फक्त उग्र स्वभावाचा राजा म्हणून दाखवलं जातं. काही ठिकाणी त्यांच्या चुका अतिशयोक्तीने सांगितल्या जातात, तर काही ठिकाणी त्यांच्या प्रत्येक निर्णयाला पूर्णपणे निर्दोष ठरवलं जातं. पण इतिहासाचा अभ्यास करताना दोन्ही टोकं टाळायला हवीत. संभाजी महाराज हेही एक माणूस होते. त्यांच्याकडून राजकीय चुका झाल्या असतील, कठीण निर्णय घेतले गेले, मतभेद झाले, पण त्याचवेळी त्यांच्यात असलेलं धैर्य, युद्धकौशल्य आणि स्वराज्य टिकवण्याची भूमिका याकडेही दुर्लक्ष करता येत नाही. इतिहास म्हणजे फक्त स्तुती किंवा निंदा नाही. इतिहास म्हणजे उपलब्ध पुराव्यांच्या आधारे भूतकाळ समजून घेणं. आणि मग आला संभाजी महाराजांच्या आयुष्यातील शेवटचा आणि सर्वात नाट्यमय अध्याय. 1689 मध्ये संभाजी महाराज संगमेश्वर परिसरात होते. मुघल सैन्याने अचानक हल्ला केला. मुघल सरदार मुकरब खानाच्या सैन्याने संभाजी महाराजांना पकडलं. त्यांच्यासोबत कवी कलश देखील होते. संभाजी महाराजांना पकडणं हे औरंगजेबासाठी मोठं राजकीय यश होतं, कारण शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचं नेतृत्व करणारा राजा आता शत्रूच्या ताब्यात आला होता. पण खरी परीक्षा आता सुरू झाली होती. संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर आणण्यात आलं. यानंतर त्यांच्यावर अनेक कठोर अत्याचार झाल्याचे ऐतिहासिक स्रोतांमध्ये उल्लेख आढळतात. इतिहासातील सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की संभाजी महाराजांनी शत्रूसमोर आपली राजकीय आणि वैचारिक भूमिका सोडली नाही. त्यांच्यावर प्रचंड दबाव होता, पण त्यांनी आत्मसमर्पण करून आपलं स्वराज्य शत्रूच्या हातात देण्याचा मार्ग स्वीकारला नाही. आणि अखेर 11 मार्च 1689 संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. त्यांचं आयुष्य अवघ्या 31 वर्षांचं होतं. वय फक्त 31.
पण त्या 31 वर्षात त्यांनी जे अनुभवलं ते अनेकांना एका संपूर्ण आयुष्यातही अनुभवायला मिळणार नाही. राजपुत्र म्हणून जन्म, लहानपणी राजकीय संकट, मुघल दरबाराचा अनुभव, स्वराज्यातील अंतर्गत संघर्ष, छत्रपतीपद, औरंगजेबाशी संघर्ष, मुघल, पोर्तुगीज आणि इतर शक्तींशी युद्ध आणि शेवटी कैद व मृत्यू. ही होती संभाजी महाराजांच्या जीवनाची कठोर वास्तवता. पण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काय झालं? इथे इतिहासाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य संपलं नाही. उलट संघर्ष आणखी तीव्र झाला. राजाराम महाराजांनी पुढे नेतृत्व केलं. मराठ्यांनी पुन्हा संघटित होऊन मुघलांविरुद्ध संघर्ष सुरू ठेवला. नंतर महाराणी ताराबाईंसारख्या नेतृत्वानेही हा लढा पुढे नेला. म्हणजेच संभाजी महाराजांचा मृत्यू हा स्वराज्याचा शेवट नव्हता. स्वराज्याची लढाई पुढे सुरूच राहिली आणि पुढील अनेक वर्षांच्या संघर्षामुळे मुघल साम्राज्याला दक्षिणेत प्रचंड अडचणींचा सामना करावा लागला. मग संभाजी महाराजांकडून आपण काय शिकतो? पहिली गोष्ट, संकट आलं म्हणून ध्येय सोडायचं नाही. संभाजी महाराजांच्या आयुष्यात संकटांची कमतरता नव्हती, पण परिस्थिती कितीही कठीण झाली तरी त्यांनी स्वराज्याचा संघर्ष सोडला नाही. दुसरी गोष्ट, शिक्षण आणि शौर्य दोन्ही महत्त्वाचे आहेत. संभाजी महाराज विद्वान होते. त्यांना साहित्य आणि भाषांचं ज्ञान होतं. त्याचबरोबर ते युद्धभूमीवरही लढले. म्हणूनच फक्त ताकद पुरेशी नसते, ज्ञान आणि धैर्य यांचा संगम असणं आवश्यक आहे. तिसरी गोष्ट, इतिहास समजून घेताना अंधभक्ती नको, अभ्यास हवा. संभाजी महाराजांचा आदर करण्यासाठी खोट्या किंवा अतिशयोक्त कथा सांगण्याची गरज नाही. त्यांचा खरा इतिहासच इतका प्रेरणादायी आहे की त्यासाठी काल्पनिक गोष्टींची गरज नाही. छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य आपल्याला एक प्रश्न विचारतं. संकट आलं तर आपण किती दूर जाऊ शकतो? आपल्या विरुद्ध परिस्थिती असताना आपण आपल्या ध्येयावर किती ठाम राहू शकतो? संभाजी महाराजांच्या आयुष्यात सुखापेक्षा संघर्षच जास्त होता. पण त्यांचं आयुष्य आपल्याला एक गोष्ट शिकवतं. परिस्थिती तुमचं आयुष्य ठरवत नाही. त्या परिस्थितीसमोर तुम्ही कसे उभे राहता हे तुमचं व्यक्तिमत्व ठरवतं. आज आपण संभाजी महाराजांना फक्त एक योद्धा म्हणून पाहू नये. त्यांना एक राजा, विद्वान, रणनीतिकार आणि कठीण काळात स्वराज्याची जबाबदारी पेलणारा नेता म्हणून समजून घेतलं पाहिजे. त्यांच्या आयुष्यात चुका असतील, मतभेद असतील, कठीण निर्णय असतील, पण इतिहासातील त्यांच्या सर्वात मोठ्या वारशांपैकी एक म्हणजे अत्यंत कठीण परिस्थितीतही संघर्ष करण्याची वृत्ती. म्हणूनच छत्रपती संभाजी महाराजांची खरी गोष्ट फक्त त्यांच्या मृत्यूची गोष्ट नाही, ती त्यांच्या संपूर्ण आयुष्याची गोष्ट आहे. आणि कदाचित म्हणूनच शंभूराजांचं नाव आजही महाराष्ट्राच्या मनात जिवंत आहे. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.